नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हे शीतल लाडे. तर आज मी तुम्हाला एकदम साधी आणि सोपी आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आवडीचा पदार्थ रेसिपी मी बनवून दाखवणार आहे आणि ती आहे भाकरी. होय, बरोबर आहे. तर भाकरी हा विषय जितका आवडीचा आणि जितका सोपा वाटतो तितका सोपा नसतो. कारण भाकरी करण्यासाठी एक सुगरण बाई असणं खूप गरजेचं आहे आणि भाकरी ही बनवायलाही खूप सोपी आहे आणि खायलाही खूप चविष्ट आहे आणि शरीराला पचण्यासाठीही खूप हलकी आहे, चांगली आहे. पण ती बनवता आली पाहिजे व्यवस्थित. तर तेच मी आज या तुम्हाला व्हिडिओमध्ये फुल डिटेल इन्फॉर्मेशन सांगणार आहे भाकरीची, की भाकरी कशी बनवायची किंवा तवा कसा किती गरम केला पाहिजे, पीठ कसं चुरायचं भाकरीचं, थापायची कशी, ह्या सगळ्या डिटेल गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ एंड पर्यंत बघा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही त्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा ज्यांना की अजून भाकरी येत नाही आणि त्यांना भाकरी शिकायची आहे. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. भाकरी बनवायच्या अगोदर जर तुम्ही किचन ओट्यावरती भाकरी बनवत असाल तर तुम्हाला अगोदर एक छान अशी मॅट किंवा कपडा तुम्हाला किचन ओट्यावर हातरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही याच्यावरती तुमची जी भाकरीची परत आहे ती ठेवून तुम्ही भाकरी बनवू शकता. याने काय होतं, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महत्वाची गोष्ट आहे, ही सगळ्यात भाकरी बनवायच्या सुरुवातीचा टप्पा आहे. याने भाकरीची परत हालत नाही इकडे तिकडे आणि भाकरी जेव्हा तुम्ही अशी फिरवल गोल तेव्हा परत तुमची गोल गोल फिरणार नाही अशी. तर त्यामुळे कपडा अंथरून घ्यायचा आणि आपला तवा चढवलेला आहे. तुम्ही जर एक्सपर्ट नसाल भाकरीमध्ये तर सुरुवातीला गॅस ऑन कधीच करायचा नाही. तुम्ही अगोदर ट्राय करा, भाकरी जमते नाही जमते, थापता येत आहे, तर तेव्हा तुम्ही गॅसवर तवा ठेवून फुल करून ठेवू शकता. तर चला मी पुढची प्रोसेस. हा असा गोळा बनवून घ्यायचा छान. आणि तुम्हाला आता तुम्ही जितक्या साईजची भाकरी करू इच्छिता म्हणजे छोटी मोठी, तर तुम्ही जर नवीन शिकणारे असाल तर तुम्ही छोटा उंडा घ्या. जर तुम्ही एक्सपर्ट असाल तर तुम्ही म्हणजे चांगली बऱ्यापैकी जमत असेल तर तुम्ही असा उंडा घ्या गोल आणि ह्याला असा एक चांगला शेप द्यायचा, असा गोल लाडू सारखा करायचा हा असा हातावरती. असं दोन्ही हातावरती असं गोल पुरीसारखा याचा भाग बनवून घ्यायचा आणि उरलेला गोळा आहे तो साईडला ठेवून द्यायचा. आणि आता तुम्हाला थोडं पीठ परातीमध्ये जास्त पीठ घ्यायचं, कारण भाकरी परातीमध्ये चिटकते तेव्हा फिरत नाही गोल आणि मग ही भाकरी तुटली जाते. तर त्यामुळे थोडं दोन चिमूट पीठ जास्त घ्यायचं, असं हातावरती गोल करायचं आणि परत आपण थापलेला उंडा याच्यावर ठेवून द्यायचा. परत आपण आपला हात थोडासा पीठ लावायचं आपल्या हाताला आणि नंतर अशी भाकरी फिरवायला चालू करायची. आणि जेव्हा तुम्ही भाकरी थापत असाल तेव्हा एक हात आपला इथं असला पाहिजे आणि दुसऱ्या हाताने आपण भाकरी थापतोय. याच्याने भाकरीला फिरण्यासाठी सपोर्ट मिळतो आणि भाकरी अशी गोल गरगरीत होते, चिरत नाही, भाकरीला कुठेही फट पडत नाही. त्यानंतर दोन्ही आता भाकरी जेव्हा जेव्हा मोठी होते तेव्हा एका हाताने थापता येत नाही, तर तेव्हा असं दोन्ही हातांना पीठ लावू शकता आणि अशी दोन्ही हातांनी भाकरी तुम्ही मोठी करून घ्या. तुम्हाला किती भाकरी मोठी करायची आहे हे बघा. हे आणि इथं जर असं क्रॅक पडला भाकरीला तर तिथल्या तिथे लगेच जळवून घ्यायचा, तसंच ठेवायचा नाही. आणि ही आता झालेली आहे आपली भाकरी, सुंदर अशी गोल गरगरीत तुम्ही पाहू शकता. ओके. आणि भाकरी अशी फिरते आहे कारण हे एक. आणि त्यानंतर भाकरीला असं खालून उचलायचं एका हाताने आणि दुसऱ्या हातावर अशी फ्लिप करायची आणि अशी भाकरी उचलून घ्यायची आणि एकदम दोन्ही हात साईडला सोडून द्यायची. ही झाली आपली तव्यावर भाकरी, एकदम परफेक्ट गेली. आता ही भाकरी पचली आहे किंवा नाही हे कसं कळणार तुम्हाला, तर ते देखील सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर काही वेळेला काय होतं, आपल्याला भाकरीवर आणि भाकरी तव्यावर टाकल्या टाकल्या असं पाणी फिरवून घ्यायचं. पाणी फिरवल्यानंतर भाकरी किती वेळाने पलटायची हे बऱ्याच जणांना समजत नाही, तर ते मी सांगते तुम्हाला की पाणी फिरवल्यानंतर किती वेळाने भाकरी पलटून घ्यायची. तर ही झाली आपली परफेक्ट भाकरी. आता याच्यावर आपण पाणी देखील फिरवलेलं आहे. तर आता ही पचली आहे किंवा भाजली आहे खालून हे कसं ओळखायचं, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता भाकरीवर पाणी फिरवल्यानंतर बघा, पाणी थोडंसं हडकलेलं असतं म्हणजे सुक्त पाणी वरून
तुम्हाला दिसत असेल हे पाणी सुकलेलं आहे. आता हे सुकलं की समजायचं आपली भाकरी खालून भाजत आहे आणि फिरवल्याच्या बरोबर अर्ध्या मिनिटांनी लगेच भाकरी आपली अशी पलटून घ्यायची. ही झाली आपली भाकरी. आता या भाकरीला छान असं भाजू देऊ.